राष्ट्रातील एक नावाजलेल्या महिला गुणलेखिका प्राजक्ताताई देसाई जुळल्या गेल्यात या संपूर्ण स्पर्धेसाठी. जाऊया मॅचच्या दिशेने. राजमुद्रा विक्रोळीयन्स विक्रोळी आणि भांडूप स्ट्रायकर या दोन संघांमध्ये चालू होणारा दिवसभरातला हा दुसरा सामना आपण मैदानाच्या आतमध्ये पाहणार आहोत. दत्ताजी साळवी क्रीडांगण भटवाडी घाटकोपरच्या या ऐतिहासिक मैदानावरती एक लेजंडरी ट्रॉफी, एक लेजंड ट्रॉफी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. आज संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत ही स्पर्धा खेळण्यासाठी या दत्ताजी साळवी क्रीडांगणावरती एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या लेजंड ट्रॉफी 2024 नव्या पर्वामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सलामीची जोडी मैदानावर दाखल झाली, अमित नाईक आणि सोबत राहुल अशी सलामीचे दोन फलंदाज, प्रारंभिक दोन फलंदाज खेळपट्टीवर आपल्याला पाहायला मिळतील. बॉलिंग मार्कवरती वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं षटक घेऊन अचूकतेचं माहेरघर गिरीश कोचरेकर. हियर इट्स बिगिन, लेट्स प्ले. पहिला बॉल आणि या वेळेला मात्र थोडीशी लेंथ पुढे करण्याचा प्रयत्न गिरीशने जरूर केला. मिस टायमिंग स्ट्रोक सोबत मात्र बॅटच्या संपर्कात आल्यानंतर चेंडू वाईडिश लॉंग ऑफ, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने ट्रॅव्हल होत असताना सिंगल धावेनं, एकेरी धावेनं मात्र वैयक्तिक आणि सांघिक धावांचं खातं तिकडे उघडलं गेलं. एकमेकांना सहाय्य करू अवघे दरुपंत, मात्र असंच कुठेतरी समीकरण पाहायला मिळेल या मॅचमध्ये या सलामीच्या जोडीकडून. सुरुवात तर एकेरी धावेने झाली आहे, परंतु या वेळेला बिग हिट करण्याचा प्रयत्न, तो प्रयत्न मात्र फसलाय आणि चेंडू विकेटकीपरच्या हातामध्ये जाऊन बसलाय. निर्धाव चेंडूनं सांगता होती आहे, सुरुवात मात्र अतिशय जबरदस्त पद्धतीची या सामन्याची. वातावरणातही चांगला बदल आपल्याला वारंवार होताना पाहायला मिळतोय या स्पर्धेमध्ये आणि या क्रिकेटच्या खेळामध्येही तसाच बदल आपण नेहमी पाहत असतो. कधी ऊन तर कधी पाऊस, कधी सुख तर कधी दुःख, कधी विजय तर कधी पराभव, असा क्रिकेटचा खेळ नेहमी राहिलाय. हळूहळू हे मुंबईचं क्रिकेट अतिशय वेगळ्या उंचीवर जाताना आपल्याला दिसतंय. लगातारचे दोन डॉट बॉल्स गिरीश कोचरेकरच्या गोलंदाजीतून, पुन्हा एकदा मात्र पुढे लेंथ करण्याचा प्रयत्न. लाऊड अपील आणि पंचांची मान्यता मिळतीये या अपीलला. गिरीश कोचरेकर यांच्या खात्यामध्ये पहिली सफलता गोलंदाजाला मिळतीये, पहिली विकेट, पहिला धक्का लागतोय तो मात्र भांडूप स्ट्रायकर या टीमला. अगदी यष्ट्यांच्या मधोमध सापडले. लेग बिफोर विकेट पायचीत साठी मागणी केली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 36 पंचांनी उचलून धरला, आपलं एक बोट आसमान तकडे उंचावलं आणि फलंदाजाला बाद घोषित केलं. अशा पद्धतीची मात्र पहिली विकेट गिरीश कोचरेकर आणि राजमुद्रा विक्रोळीयन्स विक्रोळीच्या खात्यामध्ये. चार चेंडूंमध्ये एक धाव आणि एक विकेट पटकावण्यामध्ये मात्र यशस्वी राहिला आणि म्हणूनच म्हटलं जातं अचूकतेचं माहेरघर, त्यांचं नाव मात्र गिरीश कोचरेकर. राहुल माघारी परतलाय शून्याचा चष्मा घालून. अमित नाईक मात्र वैयक्तिक धावांचं खातं उघडू शकले आहेत. एका चेंडूत एके धावेवर फलंदाजी करत असताना अमित, त्यांच्या जोडीला मात्र नवीन फलंदाज आणि या वेळेला ओहो बॅक टू बॅक दुसरा. या वेळेला मात्र आपण जर पाहिलं तर उजवी एसटी वाकवली आहे. आल्या पाऊली माघारी परतावून लावल्या गिरीश कोचरेकरने. वा, दरम्यान व्यासपीठावरती सन्मान होतोय. सन्माननीय साजन पाटील सर आज या स्पर्धेला आणि या संपूर्ण आयोजनाला जे विशेष सहकार्य त्यांचं राहिलंय, त्यांचा हा विशेष सत्कार व्यासपीठावरती होताना आपल्याला पाहायला मिळेल. खूप खूप धन्यवाद आपण केलेल्या अनमोल अशा सहकार्याबद्दल. अखिल भटवाडी स्पोर्ट्स क्लब आणि मॅच टाईम स्पोर्ट्स लिजंड ट्रॉफीच्या संपूर्ण आयोजन समितीच्या वतीने मी सन्माननीय साजनजी पाटील साहेबांचं मनपूर्वक हार्दिक आभारी असणार आहे. असं सहकार्य आमच्या आयोजन समितीला वर्षोनवर्ष लाभो हीच आम्ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करणार आहोत. दरम्यान बॅक टू बॅक दोन विकेट्स आपण पाहिले गिरीश कोचरेकर यांच्या खात्यामध्ये. विकेटची हॅट्रिक पूर्ण होणार का? गिरीश कोचरेकर अप टू द मार्क, पुन्हा एकदा शेवटचा बॉल घेऊन आपल्याला पाहायला मिळतील. अवघ्या एका धावेवर दोन फलंदाजांना तंबूचा रस्ता त्यांनी दाखवलाय. मॅन फ्रॉम शिवडी सूर्या नायडू आल्या मात्र आडव्या बॅटने लॉफ्टेड स्वीप पाहायला मिळतोय मिड विकेट क्षेत्राकडे. एक्स्ट्रा प्लेयर्स मैदानाच्या आतमध्ये दिसतील. दोन धावा घेण्यामध्ये यशस्वी राहिला. या रबर बॉल पावसाळी क्रिकेटची हीच एक वेगळी मजा पाहायला मिळाली या मुंबई शहरामध्ये. सर्वांना हवा हवासा हा रबर बॉल क्रिकेटचा खेळ आपण पाहिला. या संपूर्ण हंगामातील एक मानाची स्पर्धा आपण पाहतोय लिजंड ट्रॉफी 2024 पर्व नव्हे
पहिल्या षटकाचा खेळ मात्र दरम्यान समाप्त झालेला आपण पाहिला. एक षटका अखेरीस संघाची धावसंख्या दोन गड्यांच्या मोबदल्यात शेवटच्या चेंडूवरती आलेल्या दोन धावांसोबत 3 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आणि प्रबुद्ध संघामधून मात्र आपण जो पुरस्कार या ठिकाणी देतोय, म्हात्रेंचा महाराजा अर्थात प्रशांत म्हात्रे सर यांच्या सौजन्याने असणारी ही आकर्षक अशी कॅप आणि ती कॅप जाते आहे प्रथमेश यशवंत पवार या खेळाडूला. वेल डन नाना, खूप खूप धन्यवाद ही आहेत या स्पर्धेला आपण केलेल्या सहकार्याबद्दल. आणि नेहमीच या मुंबईच्या क्रिकेटसाठी अग्रेसर राहिले आहेत प्रथमेश पवार. मागील मॅचचे प्लेअर ऑफ द मॅचही ठरले. दरम्यान नवीन ओव्हरची सुरुवात होत असताना आकुट टप्प्याचा बॉल पुल करण्याच्या प्रयत्नामध्ये होते, स्विंग यानं मिस झालाय. विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन चेंडू विसावेल. श्रेष्ठ पाहायला मिळतोय फलंदाजीसाठी आपण पाहिलं तर सूर्या नायडू आणि सोबत अमित. लेंथ चांगली आहे, परफेक्ट ब्लॉक केले या वेळेला टोक्रशर बॉल फलंदाजाला. हा चेंडू खेळण्याची कोणतीही संधी या गोलंदाजाने दिलेली नाहीये. युवा गोलंदाज परफेक्ट ब्लॉक केलं या वेळेला. ऍक्शन रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहू शकाल अगदी ऑफ स्टंपच्या जवळून ट्रॅव्हल करणारा चेंडू पाहायला मिळेल. बांधून ठेवलं, जखडून ठेवलं, पायामध्ये साखळदंड ठोकले असं म्हणावं लागेल यशने. यावेळेला फुल टॉस बॉल, समाचार घेण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल खाली येतील. वन बाउन्स, ओहो अडवला जातोय चेंडू, पुश केलं आतमध्ये चेंडूला. दोन खेळाडूंची एकमेकांना मिळणारी साथ त्या ठिकाणी पाहायला मिळाली. MH12 इनोवा गाडी ज्यांची कोणाची असेल रस्त्यामध्ये आपण पार्क केलेली आहात, कृपया करून आपण ती गाडी लवकरात लवकर पार्किंग मधून काढायची आहे. एक हरहुन्नरी समालोचक आमच्यासोबत जुडले गेलेले आहेत जयेश भोसले सर. पुल करण्याच्या प्रयत्नामध्ये मिस टाइम होतोय फटका, अगदी बॅटच्या खालच्या हिश्याला लागतोय. फॉलो थ्रू मध्ये मात्र स्वतः यश त्या ठिकाणी चेंडूवरती तुटून पडताना आपल्याला पाहायला मिळेल. जयेश भोसले सर आज आमचे हे क्षण जे आहेत कॅमेऱ्यात टिपताना अगदी कॅमेरामनच्याही भूमिकेत आपण त्यांना पाहू शकाल. पुन्हा एकदा मात्र सारख्याच पद्धतीचा चेंडू हाताळला जातोय, चेंडू आणि बॅट मधला MH12 21-29 ही इनोवा गाडी ज्यांची कोणाची असेल गाडी मालकांना विनंती आहे आपण त्वरित आपण जिथे कुठे गाडी पार्क केलेली आहे तिथून गाडी हलवायची. अगदी रस्त्याच्या मधोमध आपण ही इनोवा गाडी पार्क केलेली आहे, आपण त्वरित त्या ठिकाणी पोचायचं आहे आणि आपली गाडी जी आहे ती जागेवरून हलवायची आहे. येणाऱ्या जाण्यांना वाहनांना अडथळा होऊ नये याची आपण दक्षता घ्या. MH12 21-29 इनोवा कार. तर दरम्यान अतिरिक्त उसळी या ठिकाणी मात्र चेंडूला प्राप्त होताना, पंच आपले दोन्ही हात जमिनीला त्या ठिकाणी मात्र जमिनीला समांतर करत असताना एक्स्ट्रा रनची घोषणा मात्र नक्कीच त्या ठिकाणी होती आहे. स्कोर जर आपण पाहिलं तर हळूवारपणे पुढे सरकण्याचा प्रयत्न करतोय. 6 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात शेखरजी पेडणेकर अध्यक्ष अखिल भटवाडी सार्वजनिक अखिल भटवाडी स्पोर्ट्स क्लब यांच्या माध्यमातून मात्र ह्या स्पर्धेला खूप चांगलं सहकार्य आणि थोडंसं त्यासाठीही. यावेळेला मात्र बॅटची लिडिंग एज थर्डमॅन क्षेत्राकडे, डिक्लेअर झोनकडे, घोषांकित क्षेत्राकडे बॉल जाताना एकेरी धावेचा इशारा मात्र त्या ठिकाणी पंच करतील. आणि आज आमच्या मेगा स्क्रीनवरती आपण पाहू शकाल रोशनजी खापने यांना या संपूर्ण स्पर्धेचे ऑफिशियल पंच म्हणून आज कामगिरी पाहतायत, या स्पर्धेचे आयोजक म्हणूनही ते कामगिरी पाहतायत. दरम्यान दुसऱ्या षटकाचा खेळ इथे समाप्त झाला. 2 गडी बाद 3.5 धावा 3.50 सरासरीनं 7 धावांचा आकडा स्कोर कार्डवरती. अतिशय चांगलं षटक म्हणावं लागेल ते गोलंदाज श्रेयस याचं, या युवा गोलंदाजाचं. 4 धावांनी मात्र या ओव्हरची त्याने समाप्ती केली. कोणतंही यश मात्र त्यांच्या खात्यामध्ये नाही आहे, परंतु एक चांगली ओव्हर त्याने हाताळली आपल्या संघासाठी. राजमुद्रा विक्रोळी विक्रोळी पुन्हा एकदा वैयक्तिक दुसऱ्या षटकासाठी गिरीश कोचरेकर मॅन फ्रॉम माहीम मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमित नाईक 7 चेंडू 4 धावांवर तर सूर्या नायडू 1 चेंडू 2 धावांवरती.
या वेळेला मात्र बिकेट करण्याचा प्रयत्न होता जरूर, फटका फसलेला दिसत होता, विकेट कीपरलाही बीट करतोय हा बॉल. लॉंग स्टॉप रिजन मध्ये डिक्लर कडे जाईल पुन्हा एकदा. घोषित स्वरूपातली धाव मात्र संघाच्या खात्यामध्ये ऍड होताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. सूर्या नायडूचं नशीब चमकतंय सध्याच्या घडीला, मात्र या युवा खेळाडूंच्या लिस्टमध्ये यादीमध्ये मात्र त्याचं नाव घेतलं जाते. पुन्हा एकदा आडव्या बॅटने ऑन साईडला नोमॅन्स लँड मध्ये अमोल माथरे सर बॉलचा पाठलाग करतायत, पाठीमागून मिडविकेट क्षेत्रातून क्षेत्ररक्षक येतोय. आणि आपण पाहू शकाल आदिवासी हेअर ऑइल्स हे संपूर्ण स्टॉल, आपल्या स्टॉलवरती मात्र कोण, चिकन लेग पीस उल्हास मामा कामते या संपूर्ण स्पर्धेचे विशेष सहकारी मेगा स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळतील. दरम्यान गिरीश पुन्हा एकदा स्लोअर वन डिलिव्हरी हाताळली, आपल्या जाळ्यामध्ये फसवलंय, गतीमध्ये परिवर्तन, गिरीश कोचरेकर डाऊन दी बॉल, पकडला जातोय जेल आणि समाप्त होतोय सूर्या नायडूचा खेळ. विकेट नंबर 3 Surya Naidu back to the pavilion. अगदी पायावर मारा करण्याचा प्रयत्न, पैर पर गेंद तो हवाई सैर पर गेंद, परंतु या वेळेला पायावर टाकलेला हा चेंडू मात्र कुठेतरी गिरीश कोचरेकरला आणखीन एक सफलता मिळवून देतोय. ही तिसरी विकेट गिरीश कोचरेकर यांच्या खात्यामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळू शकेल. हाच आहे अनुभव, गतीमध्ये परिवर्तन केल्याचा फायदा तिकडे मात्र गिरीश कोचरेकर यांना झाला. एक अनुभवी कर्णधार या संघाला लाभलेत, राजमुद्रा विक्रोळी यांस विक्रोळी. ग्रेटर मुंबई टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष अमोल म्हात्रे सर इन ऍक्शन, आपण मैदानाच्या आतमध्ये त्यांनाही पाहू शकाल. बॉलिंग युनिटमधून मात्र मला वाटतं पुन्हा एकदा राजमुद्रा विक्रोळी यांस विक्रोळी संघाकडून गिरीश कोचरेकर यांच्या या वैयक्तिक दुसऱ्या षटकातून मिळवलेली ही विकेट अवघ्या 10 धावांवरती. नुकतंच हे धावफलक मात्र दुहेरी अंकामध्ये जाऊन पोचलंय आणि तिसरी विकेट मात्र त्या ठिकाणी गिरीश कोचरेकरने पटकावली आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इस्त्री अक्षेक, एक डावकरी आताच्या फलंदाजाला मैदानाच्या आतमध्ये पाचारण केलं जात आहे गिरीशच्या पुढील चेंडूसाठी. सुंदर चेंडू गुड लेंथवर स्पॉट केलाय, थोडंसं अक्रॉस द लाईन येऊन खेळण्याचा प्रयत्न इस्तियाकनं केला जरूर, परंतु गिरीश कोचरेकर काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये. गाईडलाईन पकडून अगदी अचूक टप्प्यावरती टाकलेला हा बॉल आपल्याला पाहायला मिळू शकेल इस्तियाकसाठी. आतापर्यंत 1.4 चेंडू हाताळले, 6 धावा खर्च केल्या, 3 विकेट पटकावलेत. पुन्हा एकदा बॅटची आउटसाइड एज ओव्हर दी विकेट कीपर सेट लॉंग स्टॉप रिजन मध्ये एकेरी धावेसाठी हा बॉल चाललाय. लिजेंड ट्रॉफी 2024 आपण बघत आहात, या स्पर्धेचे 9वं पर्व. 11 runs on the board with the loss of 3 wickets in the end of 2.5 overs. कालचा दिवस या स्पर्धेसाठीचा मात्र खास दिवस राहिला. बऱ्याच लेजेंडरी प्लेयर्सचा या लेजेंड ट्रॉफीच्या दरम्यान आपण सत्कार झालेला पाहिला. दरम्यान यॉर्कर लेनचा बॉल, त्याला मात्र खोदून काढले काव कॉर्नर मध्ये जात असताना क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत. एकाच धावेवर समाधानी राहावं लागेल इस्तियाकला. शेवटच्या बॉलवर मात्र घेतली जाते सिंगल रन आणि एकेरी धावेसोबत मात्र तिसऱ्या षटकाचा खेळ समाप्त. सरासरी मात्र कुठेतरी बांधून ठेवली आहे, फलंदाजांच्या पायामध्ये साकळदंड ठोकले आहेत गिरीश कोचरेकर. विशेषतः म्हणायचं झालं तर त्यातल्या त्यात यशने मात्र एक चांगलं षटक हाताळलं. 3 षटकांखेरीज संघाची धावसंख्या 4 धावा प्रति षटकाच्या सरासरीनं 3 गड्यांच्या मोबदल्यात 12 विथ द लॉस ऑफ 3 इन द एंड ऑफ 3rd ओव्हर. 3 ओव्हर की समाप्ती के बाद आणि मेगा स्क्रीनवर या संपूर्ण स्पर्धेचे आणि त्याचबरोबर मॅच टाईम स्पोर्टचे सर्वे सर्वा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि त्याचसोबत भाऊ कदम सुद्धा आपल्याला मेगा स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. शेखरजी पेंडणेकर साहेब अखिल भटवाडी स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष आज आपल्या व्यासपीठावरती ही संपूर्ण मान्यवरांची मांदियाळी पाहायला मिळू शकेल. आणि कॅमेरामॅनच्या भूमिकेत कोण आहे असं म्हटलं जातं की टॅलेंटला मरण नाहीये, समालोचन क्षेत्रामधून नाहीतर कॅमेरामॅनच्या भूमिकेतून, परंतु क्रिकेटशी जुळलं राहायचं. आणि या वेळेला ऑन साईडला पुल करण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड स्क्वेअरलेकडे बॉल ट्रॅव्हल होत असताना डिक्लर कडे जाईल का, होय नक्कीच. घोषित स्वरूपातली आणखीन एक धावसंघाच्या खात्यामध्ये
कृष्णा लक्ष्मण सातपुते, टेनिस क्रिकेट विश्वाचा बादशाह, आज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला राजमुद्रा विक्रोळीयन्स विक्रोळीकडून यष्टीरक्षकाच्या भूमिकेत सुद्धा आपल्याला पाहायला मिळणारे हे खेळाडू आहेत. ही खासियत राहिली या स्पर्धेची. लेजंड ट्रॉफी 2024 राहुल वराडकर मात्र गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो या नवीन ओव्हरसाठी. एक बॉल हाताळला, एक धाव खर्च केली आहे. यावेळेला मात्र एक बॅक ऑफ द लेंथ वर हाताळला गेलेला बॉल पाहायला मिळतोय, परंतु ऑप्स्टमच्या खूपच बाहेर, फलंदाजाच्या अगदी आवाक्याच्या बाहेरचा बॉल. आउटसाइड द ऑप्स्टम, अवे फ्रॉम द बॉडी, आउट ऑफ द रीच ऑफ द बॅटर. लेग कटर करण्याचा प्रयत्न होता, गाईडलाईन पासून बराच बाहेर राहिलेला बॉल पाहायला मिळाला. पंचांनी मात्र योग्य तो निर्णय त्या ठिकाणी कळवलाय. इट्स अ व्हाईट बॉल. पुन्हा एकदा मात्र लेंथ मध्ये बदल वारंवार करत राहील राहुल वराडकर. व्हेरिएशन हे गोलंदाजाकडून होणं महत्वाचं आहे क्रिकेटमध्ये. लेंथ मध्ये बदल केला, या अगोदर थोडासा आखूड टप्प्याचा बॉल, परंतु यावेळेला लेंथ थोडीशी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न. ऑप्स्टमच्या थोडीशी बाहेरची लाईन हाताळली. इस्तियाक शेख प्रॉपर बॉलवर येत नाहीयेत. बॅक टू बॅक दोन बॉल फलंदाजाला बीट केलं. एका बॉलवर व्हाईट बॉल, एक चेंडू निर्धाव, परंतु यावेळेला अगदी बॅटच्या पट्ट्यामधला बॉल आहे. लॉंग ऑनवर क्षेत्ररक्षक तैनात, चांगली फिल्डिंग पाहायला मिळतीय. जबरदस्त जजमेंट त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाकडून. राईटी लेफ्टीचं कॉम्बिनेशन आहे मैदानाच्या आतमध्ये. अमित नाईकवर मोठी जबाबदारी या सामन्याला घेऊन. ओपनिंग पेअरमध्ये मैदानाच्या आतमध्ये अमित नाईक आले होते, अजूनही खेळपट्टीवर आहेत. गिअर शिफ्ट करावा लागेल, कारण धावसंख्येचा आकडा तसं पाहायला गेलं तर तितक्या चांगल्या स्थितीमध्ये नाही म्हणता येणार. कालच्या दिवसात अर्धशतक, अतिशय जबरदस्त फलंदाजीचे जलवे आपण या मैदानावर पाहिले. आजचा दिवस मात्र कोणाचा खास राहणार? राहुल वराडकर इतक्या सहजासहजी संधी देणारा गोलंदाज नाहीये फलंदाजासाठी. सोडून दिलाय बॉल, डाऊन दिलं एक साइड. पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 22 लागू केला जातोय. पंचांकडून आपले दोन्ही हात खोलले जात आहेत. आणि आज व्यासपीठावरती या स्पर्धेला पुन्हा एकदा सदिच्छा भेट देण्यासाठी या स्पर्धेचे सर्वे सर्वा म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जाईल. साई भक्त सन्माननीय कार्यसम्राट नगरसेवक दीपक बाबा हांडे यांचं या ठिकाणी व्यासपीठावर शुभागमन. या संपूर्ण भटवाडीचं मान्यवर व्यक्तिमत्व सन्माननीय माजी नगरसेवक साई भक्त दीपक बाबा हांडे यांचं लेजेंडरी ट्रॉफी मॅच टाईम स्पोर्ट्स आणि अखिल भटवाडी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत. जाऊया मॅचच्या दिशेने. 3:17 शेवटचा बॉल मात्र शिल्लक राहिला राहुल वराडकरच्या ओव्हरमधला. चौथ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर. इस्तियाक शेख ऑन स्ट्राईक, सोबत मात्र अमित नाईक. स्ट्रेट डाऊन द ग्राउंड, फटका सजवलाय. क्षेत्ररक्षणही जबरदस्त पद्धतीचं पाहायला मिळतंय राजमुद्रा विक्रोळीयन्स विक्रोळी संघाकडून. पहिली धाव वेगानं घेतली आहे. दुसऱ्या धावेसाठी मात्र दुसऱ्या बाजूने अमित नाईक तयार होते. इस्तियाकने मात्र थांबवलं, रोखलं, अडवलं, धाव घेण्यास मनाई केली. एकेरी धावेवर समाधानी राहिले आणि या एकेरी धावेसोबत मात्र चौथ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर असलेला समाप्त होतोय. 4:44 सरासरीनं मात्र चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर 3 मोबदल्यात 18 धावा धावफलकावर. अमित नाईक 9 5 धावांवर, तर इस्तियाक शेख 7 5 धावांवर फलंदाजी करत असताना राहुल वराडकरने वैयक्तिक एक षटक हाताळलं, त्यामध्ये 6 धावा त्याने खर्च केल्या. 4 आणि 2 व्हाईट बॉलच्या सहकार्याने या चौथ्या षटकाचा खेळ समाप्त होत असताना त्याचबरोबर सन्माननीय राजेशजी पडेकर साहेब आणि रविदादा यांचंही व्यासपीठावरती शुभागमन झालेलं आपण पाहतोय. आपल्या येण्याने मात्र या स्पर्धेला 4 लागलेत. आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. आपलं शुभागमन आणि त्या आगमनानंतर आपलं सुस्वागतम. लेजंड ट्रॉफी 2024 यशला मात्र पुन्हा एकदा माघारी गोलंदाजी मार्कवर बोलावलं गेलंय. एक युवा गोलंदाज मेगा स्क्रीनवरती आपण पाहताय. साई भक्त माजी नगरसेवक सन्माननीय दीपक बाबा हांडे आपल्यासोबत या स्पर्धेमध्ये. याचा पहिला बॉल बॉटम हँडचा वापर, फ्लिक केलाय बॉल मिड विकेट डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे. कडक कडकडीत प्रहार, बॉल जाईल सीमापार, येतोय खणखणीत. लेजंड ट्रॉफी षटकार. थोडासा क्रॉस द लाईन आले, लोअर फुल टॉस होता.
मागचा पायर बाहेर काढलाय आणि आडव्या बॅटने अगदी मिड विकेट बाउंड्री लाईन डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लाईन वरून मात्र चेंडूला पाठवलंय ओव्हर दी रोप सहा धावांसाठी. म्हणूनच म्हटलं जातं ना की मनगटात पुरेशी ताकद आणि स्वप्नांमध्ये प्रबळ इच्छाशक्ती असल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये. यावेळेला मात्र लेंथ बदलण्याचा प्रयत्न यश करतोय. युवा गोलंदाजावर आक्रमण केलं आणि त्याच्यावर दबाव बनवला, कुठेतरी मानसिक स्थिती त्याची बिघडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला इस्तियाक शेखच्या त्या षटकाराने. कृष्णा सातपुते चर्चा करतील गोलंदाज यश सोबत. दबाव घ्यायचा नाहीये, प्रेशर घ्यायचं नाहीये, फ्री माइंड बॉलिंग करायची आहे असाच कान मंत्र कुठेतरी दिला असावा कृष्णा लक्ष्मण सातपुते यांच्या माध्यमातून. 25 for 3 पुन्हा एकदा बॉटम हँडचा वापर केलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग क्षेत्रातून वन बाउन्स. पुन्हा एकदा बॉल जातोय ओव्हर दी रोप्स चार धावांसाठी. एक षटकार एक डॉट बॉल आला त्यासाठी मात्र प्रयत्न केला, अकूट टप्प्याचा बॉल हाताळला, अतिरिक्त उसळी मिळाली, पंचांनी त्याला दंडित केलं आणि व्हेरी नेक्स्ट बॉल हाई बॉल मात्र क्षेत्ररक्षकाच्या आणि प्रेक्षकांच्याही मस्तकवर दस्तक देत बाउंड्रीच्या बाहेर जात असताना चार धावांसाठी. इस्तियाक शेखने आता मात्र गिअर शिफ्ट केलाय. आत्तापर्यंत इस्तियाक शेखची गाडी पहिल्या दुसऱ्या गिअरवर चालत होती, आता मात्र टॉप गिअर टाकलाय. गरजही आहे गिअर बदलण्याची कारण धावसंख्या तितक्या चांगल्या स्थितीमध्ये नाहीये. पाचवा षटकाचा खेळ प्रगतीपथावर, जस्ट 29 रन्स ऑन दी बोर्ड विथ द लॉस ऑफ 3 विकेट्स. 9 चेंडूत 15 धावांवर इस्तियाक ऑन स्ट्राईक, तर अमित नाईक 9 चेंडूत 5 धावांवरती मैदानाच्या आतमध्ये दाखल. पावसाचं आगमन, रिमझिमत्या पावसाच्या धारा आणि जबरदस्त फटका पुन्हा एकदा हुक केलेला हा चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने. वी हॅव टू वेट फॉर अंपायर डिसिजन, पंचांच्या निर्णयाची वाट पाहावी लागेल. रेफरल रिव्ह्यू पंचांकडून घेतला जातोय बाउन्सरसाठी, परंतु आत्ताच्या बॉलवरच्या धावा सर आपण घोषित केलं तर खूप महत्वाची गोष्ट असेल. आमचे तिसरे पंच रोशन खापणे सर याची पडताळणी करत असताना ऑन फील्ड पंचांकडून टीव्ही अंपायरकडे मात्र आलेला हा निर्णय आपण बघतोय आणि पंचांचा निर्णय जाणून घेऊया काय येतोय. अगदी आता मात्र ही हायकोर्टातून सुप्रीम कोर्टाकडे आलेली मागणी आहे. होय, हा बाउन्सर आहे त्यामुळे पंचांनी नो बॉल घोषित केलाय आणि सर डिक्लेअर धावा किती आहेत? 2 धावा. तर इन ॲक्शन आपण पंचांना पाहतोय. एक योग्य निर्णय दिलाय पंचांनी आणि मेगा स्क्रीनवरती सुद्धा ॲक्शन रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहू शकाल चेंडूला किती उसळी प्राप्त झाली होती. योग्य तो निर्णय मात्र आमच्या ऑनफील्ड पंचांकडून ज्या वेळेला रेफरल रिव्ह्यू घेतला गेला तेव्हा आमच्या टीव्ही अंपायरने मात्र त्याचा निर्णय दिला. इट्स अ नो बॉल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 21 इथे लागू केला जातोय. फ्री हिटचाही बॉल असेल. 9+2 अशा 3 धावा मागील चेंडूवरती स्कोर कार्डवर अंकित केल्या गेल्या. 32-32 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. 2 चेंडूंचा खेळ आतापर्यंत या 5व्या षटकातून समाप्त झालाय. 4 चेंडू अजूनही शिल्लक आहे. 3 हिटचा बॉल खेळण्याची संधी मात्र इस्तियाक शेखच्या हातामध्ये आहे आणि आपण बघतोय कृष्णा सातपुते यांचे फॅन आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये आमच्या डगआउटमध्ये. आपण यावेळेला पुन्हा एकदा या फ्री हिटच्या बॉलचा पुरेपूर समाचार. बॉल जाईल सीमारेषा पार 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 पार. षटकार, व्हॉट अ शॉट! काय फटका सजवलाय, नो लुक शॉटच म्हणावं लागेल एक प्रकारे. व्हॉट अ शॉट! करावी तितकी तारीफ कमी आहे. पहावा पहावा आणि पाहतच राहावा असा फटका इस्तियाकने आज सजवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा मेगा स्क्रीनवरती कृष्णा सातपुते यांचे फॅन्स, गॉड ऑफ टेनिस क्रिकेट कृष्णा लक्ष्मण सातपुते यांच्या बॅनरसोबत मेगा स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळू शकतील. आलेल्या तमाम क्रिकेट चाहत्यांचं लिजंड ट्रॉफी 2024 नवव्या पर्वामध्ये मोस्ट वेलकम, सुस्वागतम, मनपूर्वक हार्दिक सहर्ष सोनेरी स्वागत. पुन्हा एकदा बिगिटचा प्रयत्न होता, पायाची स्ट्रेचिंग चांगली आहे, स्लॉक स्वीप करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होते. अपील मात्र त्या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न अमोल म्हात्रे सर मात्र पंचांकडे मागणी करतायत.
विकेटकीपरच्या भूमिकेत द गॉड ऑफ टेनिस क्रिकेट. नुकताच आपण त्यांचा बॅनर पाहिला, कृष्णा लक्ष्मण सातपुते मॅन फ्रॉम कुरुडवाडी सोलापूर. चांगली खेळाडू वृत्ती मात्र फलंदाजाने दाखवली आहे. इस्तियाक शेख मैदानाच्या बाहेर जातोय. न्यू बॅटर, चौथा धक्का लागेल. 11 चेंडू 23 धावांवर बाद होऊन इस्तियाक माघारी परतलाय. लाजवाब खेळी केली, जवळपास 200 आणि अधिकच्या स्ट्राईक रेटनं मात्र बॅटिंग करताना तो पाहायला मिळाला. अप्रतिम असे फटके इस्तियाकने सजवले, षटकार चौकारांची बारिश केली. पाण्याचाही पाऊस आता मात्र बरसू लागलेला आहे आणि इस्तियाकची जागा घेण्यासाठी न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना आकाश झा यशच्या पुढील बॉलसाठी आल्या आल्या बिगिटचा प्रयत्न. कृष्णा कृष्णा त्या ठिकाणी मात्र फंबल होताना स्निकचा मोठा आवाज इथपर्यंत आलाय, परंतु कृष्णाला झेल टिपता आलेला नाहीये. हलकासा लेग कटर होता बॅटची, मोठी एज आपल्याला पाहायला मिळू शकते ऍक्शन रिप्ले मध्ये, परंतु कृष्णा लक्ष्मण सातपुते चुकी करतायत यष्टीरक्षकाच्या भूमिकेत असताना. या वेळेला मात्र जबरदस्त प्रहार, बॉल जाईल एक्स्ट्रा कव्हर गिरीश कोचरेकर यांच्या दिशेने. झेलनी सटलाय, जीवनदान म्हणावं लागेल आकाश झाला लगातार 2 वेळेला आणि त्याचा मात्र पुरेपूर फायदा त्याने उचललाय. दुहेरी धावांचा यशस्वी प्रयत्न, 5 षटकांचा खेळ मात्र समाप्त होतोय या दुहेरी धाबेसोबत आणि या जीवनदानासोबत. 8 धावा प्रतिषटकाच्या सरासरीने 5व्या षटकाच्या समाप्तीनंतर 4 गड्यांच्या मोबदल्या 40 धावा. मांडू स्ट्रायकर आणि राजमुद्रा विक्रोळीन्स विक्रोळी लिजिंड ट्रॉफी 2024 नवव्या पर्वातील आज दुसऱ्या दिवसातला हा दुसरा सामना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाचं आगमन झालंय, या निसर्गाच्या सानिध्यात घाटकोपरच्या भटवाडीमध्ये अखिल भटवाडी स्पोर्ट्स क्लब यांच्या माध्यमातून मॅच टाईम स्पोर्ट्स प्रेझेंट्स लिजिंड ट्रॉफी 2024 हे 9वं पर्व आपण पाहत आहात. शेवटचं षटक आहे, कोणाच्या हातामध्ये ही शेवटची ओव्हर सोपवली जाते विचार विनिमयपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. आत्तापर्यंत तरी फलंदाजांना बांधून ठेवण्यामध्ये गोलंदाज यशस्वी राहिले. इस्तियाक शेखनं मधल्यामध्ये मात्र गिअर शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला. एका चांगल्या खेळाडू वृत्तीने मात्र आज क्रिकेटचा खेळ तो खेळतोय आणि बाद होऊन जशा पद्धतीनं त्याला समजलं की पंचांचा कोणत्याही निर्णयाच्या वाट न पाहता तो मैदानातून बाहेर निघून गेलाय, त्याची जागा मात्र आकाश झाने घेतली आहे. कार्तिकच्या हातामध्ये मात्र नवीन ओव्हर, शेवटची ओव्हर, ओव्हर नंबर 6 साठी पहिला बॉल राईट आर्म राऊंड विकेटचा मारा आहे. अमित नाईक अगदी सुरुवातीपासून झुंज देतोय, लढा देतोय, संघर्ष करतोय म्हणावं लागेल अमित नाईक आपल्या फलंदाजीतून. तितकीशी खास कामगिरी राहिलेली नाही अमित नाईकची, परंतु सुरुवातीपासून आल्यानंतर आज शेवटच्या ओव्हरपर्यंत तो मैदानावर टिकलाय. समोरच्या फलंदाजाला आत्मविश्वास मिळवून देतोय, स्ट्राईक देतोय. आकाशा बीट होईल कार्तिकच्या दुसऱ्या बॉलवर. वातावरणात वारंवार बदल होतोय, सामन्यामध्येही मात्र वारंवार बदल होतोय. काही वेळेला आतापर्यंत आपण इस्तियाकच्या बॅटमधून चौकार षटकारांची आतिषबाजी बघत होतो, परंतु आता मात्र कार्तिकने कमबॅक करून दिले आपल्या टीमला. पुन्हा एकदा 3 बॉल आतापर्यंत हाताळले त्याने, एकच धाव खर्च केली आहे, शेवटचे 3 बॉल फलंदाजांच्या हातामध्ये. अराउंड द स्टंपचा हा अँगल जो त्याने बनवलाय, अतिशय योग्य तो निर्णय त्याने निवडलाय गोलंदाजी करण्यासाठी. बॉडी लेंथ बॉलिंग करतोय, अगदी शरीरावर मारा करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा बॉल चोरट्या धावेच्या प्रयत्नात, रनआउटची संधी आहे कार्तिकच्या डोक्यावरून, थ्रो मात्र खराब पाहायला मिळाला. चोरटी धाव म्हणावी लागेल, दिवसा ढवळ्या अगदी पावसाच्या पाण्यामध्ये केली गेलेली धावांची चोरी आपल्याला पाहायला मिळू शकेल मैदानाच्या आतमध्ये. बघा चोरटी धाव कशी घेतली आहे,
ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहू शकाल. अमित नाईकने कॉल दिला, धाव घ्यायची आहे. आणखीन एका खुट्टप्प्याचा बॉल पाहायला मिळेल, परंतु पंचांनी या वेळेला आपले दोन्ही हात खोललेले पाहायला मिळतील. एक्स्ट्रा रन्ससाठी पंचांचा निर्णय, व्हाईट बॉल आणि वन फॉर दी ओव्हरची वॉर्निंगही त्या ठिकाणी कार्तिकला दिली जाते. शेवटच्या दोन बॉलचा खेळ मात्र शिल्लक राहिला या इनिंग मधून. अमित नाईक 10 चेंडूत 6 धावांवरती. या वेळेला मात्र मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु दिशा थोडीशी चुकीची ठरली. खोदा पहाड और निकला चुहा असंच म्हणावं लागेल. फाईन लेग क्षेत्राकडे बॉल ट्रॅव्हल होतोय, डिक्लेअर झोनकडे जातोय. एकाच धाबेवर समाधानी राहावं लागेल अमित नाईकला. संघर्ष हे जीवन मित्रा, जो थांबला तो संपला. आणि अमित नाईकने मात्र हाच संघर्ष आज या मॅच मध्ये केलाय, थांबला नाहीये, शेवटच्या क्षणापर्यंत तो लढलाय. विकेट दिलेली नाहीये समोरच्या गोलंदाजाला, भलेही धावा होत ना होत. पुन्हा एकदा जबरदस्त परफ्यूम डिलिव्हरी म्हणावी लागेल, परंतु पंचांचा निर्णय, इट्स अ व्हाईट बॉल. कल्याणी घोरपडे सर व्हाईट प्लस वन असा इशारा आमच्यापर्यंत करत असताना अतिरिक्त धावांनी मात्र धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावर मात्र 2 धावांची वाढ, 2 धावांची प्रगती, 2 धावांचा विकास, 2 धावांचा बदल, 2 धावांचं परिवर्तन, 2 धावांचा चेंज. आणि रेफरल रिव्ह्यू त्या ठिकाणी बॉलर टीम बॉलिंग टीमचा हा रेफरल रिव्ह्यू आहे. पुन्हा एकदा मात्र टीबी अंपायरकडे हा रेफरल रिव्ह्यू जातोय. रोशनजी खापणे तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत आहेत. 70/70 स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून मात्र या संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहू शकाल. मधल्या कालावधीमध्ये मात्र चर्चा 70/70 स्पोर्ट्सचीही होईल. 2 ओळी मात्र 70/70 स्पोर्ट्ससाठी सुद्धा. अखंड जगभरात ज्या स्पोर्ट्स ब्रँडची ख्याती, त्या स्पोर्ट्स ब्रँडचं नाव 70/70. तारिकबाई सय्यद आणि त्यांची संपूर्ण टेक्निकल टीम, महाराष्ट्राचा बुलंदाबाद चंद्रकांत शेट्टे यांच्या सहकार्याने आज लेजंड ट्रॉफीचं एक नवीन पर्व आपल्याला पाहायला मिळतंय. अखिल बटवाडी स्पोर्ट्स क्लब बटवाडीचा मानाचा चषक म्हणून अग्रेसर आणि अग्रमानांकित अशी क्रिकेटची पावसाळी रबर बॉलची स्पर्धा आपण पाहतोय. सोबतच मॅच टाईम स्पोर्ट्स, येस इट्स अ व्हाईट बॉल. ऑनफील्ड पंचांसाठी मात्र हा निर्णय आहे. तिसऱ्या पंचांनी हा व्हाईट बॉल घोषित केलाय. व्हाईट प्लस वन अशा 2 धावांची भर पडेल स्कोर कार्डवर. मेगा स्क्रीनवरही आपण ऍक्शन रिप्लेच्या माध्यमातून पाहू शकाल. डिक्लेअर मध्येही बॉल गेला होता, त्यामुळे 2 धावांची भर पडते. 2 धावांनी मात्र धावफलक पुढे सरकते. 2 घर पुढे सरकल्यानंतर स्कोर 46. आणि मुन्ना शेख महाराष्ट्रातील, संपूर्ण भारतातील आणि भारताच्याही बाहेर आखाती देशांमध्ये ज्या नावाचा दबदबा राहिला या संपूर्ण टेनिस क्रिकेट विश्वामध्ये, अशा खेळाडूंचा मात्र आज खेळ आपल्याला या मैदानावरती या लिजेंड ट्रॉफीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. नुकतंच शुभागमन मैदानावरती झालंय. टेनिस क्रिकेट विश्वातील एक नावाजलेला खेळाडू आणि या वेळेला त्याचं शुभागमन आणि त्याचं स्वागत या षटकारासोबत केलंय अमित नाईके. संघर्ष केला आणि शेवटच्या बॉलवर ठोकलाय कडक कडकडीत प्रहार. बॉल जातोय सीमा पार, येतोय खणखणीत षटकार अमित नाईकच्या बॅट मधून. वाईड इज लॉंग ऑन बाउंड्री लाईन ओलांडली आहे, उंचच उंच लांबच लांब बिग हिट पाहायला मिळाला शेवटच्या बॉलवर. वॉट अ स्ट्रोक अमित नाईकच्या बॅट मधून या षटकारासोबत या इनिंगची समाप्ती होत असताना. एकूण धावसंख्या आपण जर पाहिली तर 6 षटकांच्या समाप्तीनंतर 52 धावा धावफलकावरती आल्या आहेत. आणि राजमुद्रा विक्रोळियन्स विक्रोळीला हा सामना जिंकण्यासाठी 53 धावांचा पाठलाग करावा लागेल. 53 रन्स टू विन फॉर राजमुद्रा विक्रोळियन्स विक्रोळी. तर पहिल्या डावाचा खेळ, मॅचचा पूर्वार्ध आपण पाहिला. मध्यानामध्ये मात्र काही क्षणाची विश्रांती आणि मॅचच्या उत्तरार्धाला जशी सुरुवात होईल, आपल्या सोबत मात्र समालोचन कक्षातून मायक्रोफोनवर जुळले जातील महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचे लाडके समालोचक चंद्रकांत शेट्टे अर्थात चंदू सर. धन्यवाद.
सुस्वागतम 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 आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं अखिल बटवाडी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आयोजित असणारी मॅच टाईम लेजेंड ट्रॉफी 9वं पर्व आणि 9व्या पर्वामध्ये आमच्या घाटकोपर बटवाडीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत असणार आहे. आज या क्रीडा चला मॅच सुरू करा, प्रॅक्टिस चालणार नाही आहे, मॅच सुरू करायची आहे. ओपनर बॅटर मैदानात पाठवायची विनंती असेल. विजयासाठी जर पाहिलं तर धावांची आवश्यकता असणार आहे, 53 धावांची आवश्यकता निर्धारित 6 षटकांमध्ये. चला मॅच सुरू करायची आहे. प्लीज ओपनर बॅट्समन प्लीज, कोणत्याही प्रकारचा विलंब होणार नाही याची काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे आणि मॅचला सुरुवात करायची आहे. तर 6 षटकांमध्ये 53 धावांचा पाठलाग या ठिकाणी करायचा आहे. आम्ही आभारी आहोत या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून साई भक्त माजी नगरसेवक दीपक बाबा अंडे यांचे. आम्ही आभारी आहोत उल्हास मामा कामटे चिकन लेग पीस. आम्ही आभारी आहोत विकी भाऊ पारखे युवासेना जुन्नर तालुका प्रमुख. आम्ही आभारी आहोत हेमंतजी बनियाल साहेब यांचे. आम्ही आभारी आहोत अमरजी परुळीकर साहेब ताई पॅकर्स. आम्ही आभारी आहोत गुरुनाथजी सामंत भटवाडी साई दर्शन संस्था. आम्ही आभारी आहोत महेंद्रदादा म्हात्रे दीपकदादा प्रतिष्ठान नांदिवली डोंबिवली. त्याचबरोबरीने भटवाडी अंडरआर्म क्रिकेट असोसिएशन लिटिल वंडर क्रिकेट क्लब भटवाडी साई दर्शन सेवा संस्था सारा स्मॅशर विराज मुणगेकर चिकन लेग पीस म्हणजेच उल्हास मामा कामठे 7 स्टार डिजिटल ज्यावर संपूर्ण भारतभर ही केबलवर मॅच देखील दाखवली जाते. HB स्पोर्ट ज्यांनी या स्पर्धेचे प्रत्येक खेळाडूला कॅप दिली आहे त्यांच्या आभारी आहोत. आम्ही आभारी आहोत विजय कासेकर यांचे, विजय भोर यांचे देखील आम्ही आभारी आहोत ज्यांनी या स्पर्धेसाठी पाणी उपलब्ध करून दिलं. पार्थ स्पोर्ट सतीश देवकर यांचे देखील आम्ही आभारी आहोत आणि कुमार रिहान प्रशांत भोसले भोसले पॅन्थर्स यांचे आभारी आहोत. सन इम्पॅक्ट्स यांचे आभारी आहोत आणि त्याचबरोबरीने जर पाहिलं तर आम्ही आभारी आहोत ग्रेटर मुंबई टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांचे देखील. 70-70 स्पोर्ट्स यांचं देखील या स्पर्धेसाठीचं लाईव्ह कव्हरेज आहे, त्यांचे आभारी. आणि जाऊयात मॅचच्या दिशेने. एका बाजूला जर पाहिलं तर अग्रीपाड्याचा राहुल सावंत आणि त्यांच्या जोडीला कृष्णा सातपुते मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेले आहेत. विक्रोलियन्स राजमुद्रा विक्रोलियन्स या टीमसाठी ज्या खेळाडूने टेनिस बॉल क्रिकेटची परिसीमाच बदलून टाकली आणि सोलापूर जिल्ह्यातील माडा तालुक्यातील कुर्डुवाडी या गावातून सुरू झालेला प्रवास जगभर गेला. कृष्णा सातपुते मात्र बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि गोलंदाजीसाठी जर पाहिलं तर कांजूरमार्गचा बुमरा बुम बुम सुमित आवटे मूळचा जुन्नर तालुक्यातील नारायणगावचा परंतु कांजूरमार्गचा बुमरा ज्याला म्हटलं जातं बॉलिंगसाठी येतोय, तर बॅटिंगसाठी संपूर्ण भारतीय टेनिस क्रिकेटला ज्याने मोहिनी घातली आहे कृष्णा सातपुते विरुद्ध सुमित आवटे अशी लढत पाहायला मिळेल आपल्याला. सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्सवर जेवढेही प्रेक्षक आमच्याशी जुडले त्या सगळ्या प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत करू. आज मोठ्या प्रमाणावर सुट्टीचा दिवस आहे, रविवारचा दिवस आहे आणि मुंबईकरांचा रविवार हा क्रिकेटवार असतो आणि या क्रिकेटवारी आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहे आमच्या घाटकोपर भटवाडीमध्ये दत्ताजी साळवी क्रीडांगणामध्ये निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. म्हणजे बऱ्याच जणांनी म्हणजे 10 पैकी 8 जणांनी सांगितलं आम्ही गावी आल्याचंच फील झालं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं आमच्या घाटकोपर भटवाडीचं हे वातावरण आहे. आणि या दत्ताजी साळवी क्रीडांगणामध्ये ज्यांना आम्ही 2 नंबर शाळेचं मैदान म्हणतो त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मॅचला होते सुरुवात दुसऱ्या डावाला सुमित आवटे विरुद्ध कृष्णा सातपुते. यावेळेला वेगात बॉल मात्र तिकडे गेलाय, पहिला बॉल चांगला टाकलाय, जातो यष्टी रक्षकांच्या दिशेने. ओ वेगवान बॉल समोरच्या दिशेने उडवलाय आणि तिकडे हो सुमित आवटेने कृष्णा सातपुतेला आउट केलंय. जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळाली, फटका चांगलाच होता. गेल्या वर्षी याच स्पर्धेमध्ये पहिल्याच मॅचमध्ये हाफ सेंचुरी केली होती कृष्णा सातपुते यांनी, परंतु या मॅचमध्ये मात्र लवकर माघारी पाठवलंय. ज्याने आउट केलंय त्याला म्हणतात बुम बुम बुमरा सुमित आवटे. आणि आपल्या आडनावाला साजेशी कामगिरी या ठिकाणी केली, आवटेने आउट केला. मॅच मोठी होईल, दोन्ही संघ बलाढ्य आहेत, दर्जेदार क्रिकेट खेळण्यासाठी ओळखले जातात. बॅटिंगसाठी येत आहेत उजेर
लहान वयातच चर्चेत आलेला हा खेळाडू आज मोठी भूमिका निभावी लागेल, कारण हे मैदान आणि ही स्पर्धा विक्रोलियन्सने देखील खूप वेळा गाजवली आहे. राजमुद्रा विक्रोलियन्स एका बाजूला अमोल म्हात्रे आणि मंदार शेठ पाचूनकर रांजणगाव यांनी बांधलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला आशिष अमीन यांचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. भांडूप स्ट्रायकर, भांडूप स्ट्रायकर विरुद्ध विक्रोलियन्स, राजमुद्रा विक्रोलियन्स विक्रोळी. हो हो, आणखीन एक बॉल, बुमरा. काय या खेळाडूला बुमरा म्हटलं जातं, दाखवत आहे त्या पद्धतीची गोलंदाजी. या ठिकाणी लेगबायच्या स्वरूपातील धाव कळवली जाते. पंच जर पाहिलं तर या ठिकाणी राहुल सावंत याही खेळाडूकडे दर्जेदार खेळ करण्याची क्षमता आहे, बॅटिंगसाठी आहेत. प्रचंड वेगात बॉल, परंतु वेग एवढा होता, उसळी एवढी होती, यष्टी रक्षकालाही जमलं नाही, बॉल अडवला. आणि तिकडे दोन धावा मिळतील आणि धावसंख्या जर पाहिली तर 3 वर जाताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत असणार आहे घाटकोपर भटवाडी मध्यम वर्गीयांचा हा आमचा सगळा हा विभाग. आमच्या भटवाडीची एक खासियत आहे, घरं सगळ्यांची लहान आहेत परंतु मनं मात्र मोठी आहेत, त्यामुळे सगळ्यांचंच भटवाडीमध्ये हार्दिक स्वागत असेल. दांडी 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 गोल, बोल. अंकुश तेरवणकर सर विनंती असेल, भारत श्री देखील पुरस्कार त्यांनी शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये मिळवलेला आहे, त्यांनाही विनंती, आपलं हार्दिक स्वागत आणि मंचावर या. तर जाऊयात आपण मॅचच्या दिशेने. ज्या ठिकाणी पहिलं षटक बुमराच्या नावे राहिलं आहे म्हणेल, कारण पहिल्या षटकात आतापर्यंत जर पाहिलं तर केवळ 3 धावा आणि महत्त्वाचे बॅटर माघारी परतलेले आहेत. कृष्णा सातपुते यांची विकेट आल्यानंतर जर पाहिलं तर प्रतिस्पर्ध्यांना बॅकफूटवर पाठवण्याचा प्रयत्न आहे. उजेरची साथ देण्यासाठी आकाश पवार येत आहेत, विक्रोळीतील एक जबरदस्त खेळाडू आहेत. आज मात्र विक्रोलियन्ससाठी मदतीला धावून यायचं आहे, परंतु समोर जर पाहिलं तर आग ओकणारी गोलंदाजी मात्र करताना पाहायला मिळत आहेत, ते म्हणजे धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. ओ बाल बाल बजगे. पहिल्याच ओव्हरमध्ये जर पाहिलं तर 3रा धक्का येऊ शकला असता, परंतु त्या ठिकाणी संदीप आचार्य आले होते, पैकी केली खरी परंतु तो गॅदर नाही होऊ शकला बॉल. काटकोपर भटवाडी म्हटलं तर अंडरआर्म क्रिकेट असेल, ओव्हरआर्म क्रिकेट असेल, कबड्डी असेल, या सर्व प्रकारचा क्रीडा प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर खेळले जातात. कारण आम्हालाही अभिमान वाटतो की मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संघ या भटवाडीचे आहेत. आणि यावर्षी यश डोंगरे हा खेळाडू माझ्या मध्ये नवरत्न टीमचा, जो मुंबई उपनगर जिल्ह्याच्या टीम मध्ये सुद्धा भटवाडीचा खेळला. दांडी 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 गोल, बूम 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 बुमरा. सगळ्यांना विनंती असेल, या बुमराची बॉलिंग आवडली असेल तर टाळ्या व्हायला काय हरकत आहे. काय बॉलिंग करतोय जबरदस्त, परंतु पहा विक्रोलियन्स देखील तेवढा जबरदस्त संघ आहे. या परिस्थितीतून कित्येक वेळा टीम मधून बाहेर आलेली आहे. या मैदानावर विजय काय असतो तो मिळवलेला आहे. लिजेंड ट्रॉफीच्या अंतिम फेरीत 2 पर्वात आपण विक्रोलियन्सला पाहिलंय आणि आज मात्र या ठिकाणी कशा प्रकारची कामगिरी होते ते पुन्हा पाहायचं आहे. लक्ष तेवढं मोठं नाहीये, 53 धावा आहेत, परंतु बुमराने मात्र पहिल्याच ओव्हरमध्ये 3 महत्वपूर्ण विकेट घेतल्या आणि केवळ 4 धावा दिलेल्या आहेत. मॅच जिंकण्यासाठी जर पाहिलं तर 53 म्हणजे अजूनही 5 ओव्हरमध्ये 49 धावांची आवश्यकता या मॅचला जिंकण्यासाठी. चारी बाजूने डोंगराने वेढलेला आमचा सगळा भटवाडीचा परिसर आणि आमच्या या भटवाडीची शान असणारं हे मैदान दत्ताजी साळवी क्रीडांगण. भटवाडीतील साई उत्सव असू देत, गणेशोत्सव असू देत, नवरात्रोत्सव असू देत किंवा विविध प्रकारच्या स्पर्धा असू देत, मग अंडरआर्म क्रिकेट, ओव्हरआर्म क्रिकेट, कबड्डी, या सगळ्या स्पर्धा असू देत, एक वेगळीच मजा असते, एक वेगळा जल्लोष असतो. आणि ज्यावेळेला या मैदानात स्पर्धा असतात त्याही वेळेला एक वेगळा जल्लोष पाहायला मिळतो. आणि त्यामुळे आज
यावेळेला वेगवान बॉल, परंतु इकडे एक धाव मिळेल घोषांकित क्षेत्रात. चेंडू जातोय. वैभव सावंत सर पंचांच्या भूमिकेत आहेत, स्वतः उच्च दर्जाचे लेदर बॉल क्रिकेट मधील खेळाडू आहेत. सिराज चौधरी गोलंदाजी करतायत. वैभव सावंत यांच्याविषयी सांगायचं झालं तर लेदर बॉल क्रिकेट ईमर्क झंडू फार्मास्युटिकल सारख्या कंपनीला खेळलेले आहेत. स्वतः मुंबई क्रिकेट असोसिएशनचे मान्यताप्राप्त असे पंच आहेत आणि पंचांच्या भूमिकेत त्यांना आपण पाहतोय. आणि कल्याणी घोरपडे सर आणि सगळ्यांच्याच परिचयाचे आपले लाडके पंच रोशन खापणे, हे तीन पंच या स्पर्धेत पंचांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आकाश पवार डावाला सावरायचं आहे, तर दुसऱ्या बाजूला सिराज चौधरी भांडूपचा गोलंदाज आहे गोलंदाजीसाठी. यावेळेला उसळी होती हुक करण्याचा प्रयत्न, बॉल मात्र पाठीमागे मार्गस्थ होतोय आणि तिकडे एक धाव घोषांकित क्षेत्रात चेंडू गेल्या कारणाने धावसंख्या सहावर जाताना पाहायला मिळते. विक्रोळी भांडूप कांजूर या परिसरातील खेळाडू आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. कृष्णा सातपुते खास पुण्यावरून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलेत. काल नाजीम गुल्ली गुजरातचा खेळाडू या ठिकाणी, बोटाला थोडीशी दुखापत झाली परंतु गुजरातचे खेळाडू देखील खेळले. प्रचंड वेग, प्रचंड वेग, यष्टीरक्षकांच्या दिशेने बॉल, डॉट बॉल मात्र तिकडे येताना पाहायला मिळतोय. आणि आज जर पाहिलं तर मुन्ना शेख देखील नाशिकवरून सकाळच्या सत्रात पाहायला मिळाले होते आपल्याला. असे दूरदूरवरून खेळाडू देखील येत आहेत, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून खेळाडू येत आहेत. मुंबईकरांना क्रिकेट म्हटलं तर जीव की प्राण आहे, मग उन्हाळा असू देत, हिवाळा असू देत किंवा आपला पावसाळा असू देत, क्रिकेट मात्र नेहमीच पाहायला मिळतं आणि आपल्या आवडीचं देखील आहे. वा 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 वा, आणखीन एक बॉल जबरदस्त टाकलाय लेंथवरून, मात्र जो काही टेकऑफ घेतलाय आणि तो मात्र यष्टीरक्षकांच्या दिशेने, यष्टीयाकांच्या दिशेने गेलाय. सिराज चौधरी यांना आपण पाहतोय गोलंदाजी करण्यासाठी. आकाश पवारला एक वेगळी भूमिका निभावी लागणार आहे आज. यावेळेला फटका खेळलाय, फटका फसलाय, बॉल हवेत, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येत आहेत आणि राहुल चौधरी यांनी मात्र कॅच त्या ठिकाणी पकडली आहे. आणखीन एक धक्का त्या ठिकाणी बसतोय, धक्का क्रमांक 4 आणि टीमची धावसंख्या जर पाहिली तर 6 झाली आहे. धावफलक जर पाहिला तर 6 असताना आणखीन एक विकेट आली आहे, चौथा धक्का बसलाय. एकामागोमाग एक विकेट माघारी परत आहेत, कुणाला तरी थोडा डाव सावरावा लागणार आहे. एक पार्टनरशिप आज सकाळी पहिल्या मॅच मध्ये देखील याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. प्रितेश जोशी येत आहेत बॅटिंग करण्यासाठी, ठाण्याच्या बाळकुंभचा असणारा हा खेळाडू आहे. जोडीला जर पाहिलं तर कल्याणच्या खडे गोळवली गावचा खेळाडू रोहित भालेराव आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दोघांची भूमिका या मॅच मध्ये आता खूप महत्वाची असणार आहे, कारण समोरून गोलंदाजी देखील तेवढी चांगली होते. वेगवान बॉल जरूर होता, परंतु आणखीन एक बॉल जो स्वैर ठरतोय, व्हाईट बॉल घोषित करण्यात आलाय आणि धावसंख्या 1 ने पुढे जात असताना 7 जाते. काल हरीश पंड्या सर आणि कुणाल दाते सर, सागर मोरे यांना आपण पाहिलं समालोचनासाठी. आज जयजी भोसले सर असतील, रोशनजी पाताडे यांना आपण ऐकताय. गुणलेखिका म्हणून प्राजक्ताताई देसाई ज्या अगदी IPL मध्ये देखील त्यांनी स्कोरिंग केली आहे, त्या स्कोरिंगसाठी खास बोरिवलीवरून या ठिकाणी आलेले आहेत. आणखीन एक बॉल जो मात्र या ठिकाणी अप्रतिम पाहायला मिळाला. 2 षटकांचा खेळ या ठिकाणी संपतोय आणि धावसंख्या झालेली आहे 7 धावा केवळ झालेल्या आहेत, म्हणजे 4 ओव्हर बाकी आहे. आणि या 4 ओव्हरमध्ये जर पाहिलं तर आणि पहिल्या डावात सुद्धा हीच पहिल्या डावात सुद्धा 2 ओव्हरला 7 रन होत्या, 2 विकेट होत्या, फक्त इकडे 2 ओव्हरला 7 रन आहेत आणि 4 विकेट आहेत. कंपॅरिझन देखील या ठिकाणी दाखवलं जात आहे. आम्ही आमचे सगळे पुरस्कर्ते आहेत त्यांचे देखील मनापासून आभारी आहोत, ज्यांचं सहकार्याने ही स्पर्धा 9व्या पर्वामध्ये आली आहे. 2014 शेखर पेडणेकर सर आणि उमेश मांजरेकर सर यांच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही स्पर्धा सुरू झाली. कोरोनाच्या 2 वर्षाचा कालखंडाचा अपवाद वगळता मात्र हे 9वं पर्व दाखल झालेलं आहे आणि या 9वी पर्वामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आहे त्यांचं मनापासून आभार. विशेष म्हणजे साईभक्त माजी नगरसेवक दीपक बाबा हंडे यांची नेहमीच आम्हाला या 9च्या 9 पर्वामध्ये विशेष साथ लाभलेली आहे. बुमरा लोअर फुल टॉस, समोर खेळत आहेत रोहित, एक धाव तिकडे घेतली जाईल. क्षेत्ररक्षक अतिशय वेगाने आले, थ्रो करतील तोपर्यंत 2 धावा पूर्ण होत आहेत. ऋतिक पाटील होते त्या ठिकाणी वडवलीचे खेळाडू. आणि धावफलक जर पाहिला तर 2 पुढे जात असताना पाहायला मिळत आहे. अमित नाईक
रोहित भालेराव पावसाळी क्रिकेटचा राजा म्हटलं जातं या खेळाडूला सुद्धा. बॅटिंग करतोय. ओहो कॅस्टी रक्षकाचं कौतुक करावं लागेल. एक रन किती महत्वाची असते. हो त्यासाठी पडावं लागले तरी मी पडेल. कपडे खराब झाले तर तरी सुद्धा चालतील. सर्फ एक्सल आहे परंतु टीम जिंकली पाहिजे हे महत्वाचं आहे. इश्तियाक शेख आहेत यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये. पहा म्हणजे एक धाव उगाच नाही मिळत. एका धावेचं महत्व काय असतं ते एका धावेने जो जिंकतो आणि एका धावेने जो पराभूत होतो ना त्याला विचारा. दांडी आणखीन एक बॉल. यष्ट्यांचा वेद घेतोय. दांडी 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 गुल बुम बुम बुमरा. राहुल वराडकर आलेले आहेत जोडीला. रोहित भालेराव सारखी एक महत्वाची विकेट या ठिकाणी येताना पाहायला मिळाली आहे. प्रितेश जोशी आणि राहुल वराडकर विकेट जर पाहिलं तर या ठिकाणी पाच आले. थोडीशी बिकट परिस्थिती तर आहे कारण पाच विकेट नऊ धावा पाहायला मिळत आहेत. तिसरी ओव्हर सुरू आहे. हळूहळू मात्र हा डाव पुढे जाऊ लागलेला आहे. मोठ्या प्रमाणावर प्रेक्षकांचे देखील पाऊलं मैदानाच्या दिशेने येताना पाहायला मिळत आहेत. काल जर पाहिलं तर 7:59 आणि आज 7:56 आपण स्पर्धेला सुरुवात केली. आणखीन एक दांडी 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 गुल आणि फायफर कंप्लीट करतोय. पाच विकेट पठ्ठ्याने घेतल्यात आणि त्यापैकी चार बोल्ड आउट केलेले आहेत. नॉर्मली बॅट्समनच्या सेल्फी घेतल्या जातात. माझ्या मते ही मॅच झाल्यानंतर कदाचित बुमराच्या सेल्फी सुद्धा होतील. म्हणजे या सुमित आवटेच्या सेल्फी घेतल्या जातील. तुम्ही स्वतःला सिद्ध करा जग तुम्हाला प्रसिद्ध करेल. आणि इकडे सुमित आवटेने पाच आउट केले. टीमचे सर्वे सर्वा अमोल म्हात्रे यांना आपण पाहतोय. टेनिस क्रिकेट दर्जा जगतातील एक लिजेंडरी खेळाडू गेली कित्येक वर्ष क्लासिकल बॅटर. नुकतंच या हंगामाची सुरुवात देखील परेलला बेस्ट बॅट्समनच्या पुरस्काराने त्यांनी केली आणि कित्येक वर्षाची क्रिकेटची जरूर साथ आहे. आणि आज पाहिजे समोर जर पाहिलं तर बुमरा चांगला बॉल. पहा या ठिकाणी बॅटवर बॉल घेतलाय. बॉल चांगला होता परंतु धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी यशस्वी झालाय. आणि धावसंख्या जर पाहिली तर एकने पुढे जाते. प्रितेश जोशी अमोल म्हात्रे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. 10 धावा धावफलकावर आहेत. आज या क्रीडा स्पर्धेचा जर पाहिलं तर अंतिम दिवस 9वं पर्व. सर्वच खेळाडूंनी अगदी मग केतन म्हात्रे ओमकार देसाई प्रथमेश पवार नाणा असतील फरदीन काझी असतील कृष्णा सातपुते असतील अमोल ते खेळाडू मात्र आवर्जून स्पर्धेला आले. यावेळी लाकडवार पद्धतीने मनगटी फटका. आज उस्मान पटेल देखील स्पर्धा खेळल्या त्यासाठी काही वेळात दाखल होतील. योगेश पवार यांना देखील आपण इन ॲक्शनमध्ये आज पाहणार आहात. पवन केने भावेश पवार यांना देखील आज या ठिकाणी पाहणार आहोत. तीन षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या झाली आहे 11 आणि अजूनही जर पाहिलं तर 3 षटक बाकी आहेत. आणि मॅच जिंकण्यासाठी जर पाहिलं 3 षटकांमध्ये 42 धावांची आवश्यकता. 18 चेंडू 42 म्हणजे 18 मधले 7 बाहेर मारायचे. क्रिकेट आहे काही होऊ शकतं आणि त्यासाठीचे प्रयत्न करावे लागतील. बॉलिंगसाठी जर पाहिलं तर शिराज चौधरी यांना पुन्हा एकदा आमंत्रित करण्यात आलंय. दोन ओव्हर 8 रन आणि 5 विकेट आणि त्यापैकी 4 वेळा त्रिफळा उडवलाय. संदीप आचार्यच्या नेतृत्वाखाली ही टीम खेळताना पाहायला मिळते. दिग्गज खेळाडू आहेत
असलपा पॅकर्ससाठी अंडरआर्म क्रिकेट देखील खूप वर्ष संदीप आचार्याने खेळलंय, सँडीने खेळलंय. ओहो, इकडे जर पाहिलं तर आणखीन एक बॉल. काल संध्याकाळी जर पाहिलं तर हा फरक असतो, म्हणजे पाऊस असल्यानंतर आणि खेळपट्टी ओली असल्यानंतर बॉलरला थोडीशी साथ लाभते. आणि काल संध्याकाळच्या सत्रात जर पाहिलं तर अगदी मोठ्या प्रमाणावर धावा होत होत्या, म्हणजे विकेट ओली असणं आणि विकेट सुकी असणं, बॉल ओला असणं किंवा बॉल सुका असणं, हा फरक आहे. काल 84 धावांचा देखील उच्चांक आपण पाहिला आणि इकडे जर पाहिलं तर 53 धावांच्या मॅचमध्ये टीम स्ट्रगल करते. आता प्रितेशची बॅट बोलणं गरजेचं आहे. बालकुमचा हा सितारा विक्रोलेंच्या मदतीला कित्येकदा धावून आलाय, आज पुन्हा एकदा ते धावावं लागेल मदतीला. पाहूया सिराज मार्गदर्शन देखील या ठिकाणी अमोल मात्री करतायत सध्या प्रितेशांना. इकडे बॉल थोडासा पाठीमागे राहिला, बॅटच्या काही पट्ट्यात येत नाहीये आणि आणखीन एक निर्धाव चेंडू या ठिकाणी येताना पाहिला मिळेल. पहिले आणि समीकरण जर पाहिलं तर 16 बॉल मध्ये मॅच जिंकण्यासाठी 16 बॉल 42. सिराज चौधरी यावेळेला वेगात चेंडू मात्र या ठिकाणी येताना पाहिला मिळाला. तिसऱ्या पंचांची मागणी करण्यात आलेली आहे आईटसाठी. योग्य बॉल आहे. यस, आपल्याला ते पुन्हा एकदा दाखवलं देखील जात आहे 70-70 स्पोर्टच्या माध्यमातून. तारीफ सय्यद यांचे देखील आम्ही आभारी आहोत. पितेश या वेळेला फटका खेळलाय, एक धाव मात्र त्या ठिकाणी मिळेल. संदीप आचार्य आलेत, चांगला थ्रो देखील तिकडे पाहायला मिळाला. धावसंख्या 12 जाताना पाहायला मिळते. हा म्हणजे 13 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 13 बॉल मध्ये 41 धावांची आवश्यकता या मॅचला जिंकण्यासाठी. ओ काय स्ट्रोक खेळलाय, जबरदस्त. अमोल म्हात्रे यांच्या बॅट मधून एक ब्रँडेड स्ट्रोक आलाय, 4 धावा चौकार आणि टीमला गरज आहे धावांची आणि त्या धावा सुरू होत आहेत. आणि धावसंख्या जर पाहिली तर आता 16 गेली आहे. 4 ओव्हरचा खेळ संपला आणि 4 ओव्हर संपल्यानंतर धावसंख्या झाली ती 16. प्रत्येक टीमला एकच रिव्ह्यू आहे. विक्रोलेस तो गमावला आहे. 12-37 मॅच नाही संपली अजून. 12 बॉल मध्ये 37 धावांची आवश्यकता आहे आणि पाहूया कोणत्या गोलंदाजाला आमंत्रित केलं जाते गोलंदाजीसाठी. 12 चेंडू आणि 37 धावांची आवश्यकता. सुमित आवटे यांची जबरदस्त गोलंदाजी आपण पाहिली. चालू मॅच नंतर दोन्ही विजेत्यांचा सामना होईल, म्हणजे या पहिल्या सामन्यातील विजेता संघ रोहित आचार्य येतात गोलंदाजी करण्यासाठी. अंबरनाथचा एक वेगवान गोलंदाज आहेत. 3 वर्षापूर्वी जर पाहिलं तर अनंत वाघ मॅगी यांच्या बरोबरीने अंबरनाथवरून हा खेळाडू आला आणि त्यानंतर चर्चेत सुद्धा आला, कारण वेग भरपूर आहे या रोहित आचार्यकडे. परंतु समोर जर पाहिलं तर प्रितेश अमोल म्हात्रे या मॅचला जिंकून देण्याची क्षमता या जोडीकडे आहे. राजमुद्रा विक्रोली असं आपण पाहतोय. विनर विनरची मॅच असेल. यानंतर प्रचंड वेगातील बॉल जी रोहित आचार्याची खासियत आहे. अष्टरक्षकांकडे जाईल बॉल. 11 बॉल मध्ये 37 धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी. यावेळेला उसळी होती, एक धाव तर तिकडे घेतली गेलेली आहे.
थोडासा बॉल बाजूला गेला, लगेच दुसरी धाव घेण्याचा प्रयत्नही त्या ठिकाणी, आणि त्या प्रयत्नात जर पाहिलं तर विकेट येताना पाहिलं मी, ते महत्वाची विकेट रनआउटच्या स्वरूपात आली आहे. कार्तिक येत्यात नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. यावेळेला आणखीन एक चांगला बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, म्हणजे लक्ष मोठं नव्हतं परंतु ज्या पद्धतीने सुमितने गोलंदाजी केली ती वाखाणण्याजोगती होती. आणि परंतु अजूनही मॅच संपली नाही. पाहूया कार्तिक कशा प्रकारचे साथ देत आहेत. रोहित आचार्यचा वेग पाहायला मिळतोय. वाईट बॉल घोषित केला जातोय. धावफलक जर पाहिला तर एकने पुढे जाईल. 18 धावा, 9 चेंडू आणि 35 धावांची आवश्यकता. आता ती वेळ आली आहे ज्यावेळेला षटकार चौकारांची आतषबाजी करणं गरजेचं आहे. आणखीन एक वेगवान बॉल त्या ठिकाणी पाहिला मिळतोय. घोषांकित क्षेत्रात जाईल एक धाव. आर्या अधिरा स्मॅशर टिळक नगर. आपल्या टीमच्या कॅप्टनला विनंती, आपण या ठिकाणी सॅम्युअल टॉससाठी यायचंय. रोहित आचार्य पुन्हा एकदा. आणखीन एक बॉल जो मात्र खूप चांगल्या पद्धतीने टाकलाय आणि यष्टी रक्षकांच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहिला मिळतोय. कुठेतरी धावसंख्या 85 पुढे गेली. शेवटच्या बॉलवर देखील एक 6 आला पहिल्या डावाच्या, त्यामुळे एक थोडस मानसिकदृष्ट्या देखील टीम सक्षम झाली. आणि इकडे जर पाहिलं तर आणखीन एक विकेट माघारी परतताना पाहायला मिळते. धावा झाल्या आहेत त्या 19 आणि विकेट आल्या आहेत त्या 7. आठवी विकेट गेली आहे. सहा चेंडू 34 धावा गोलंदाजीसाठी जर पाहिलं तर आता येत आहेत अमरीश यादव. मुंब्र्याचा गोलंदाज आहे अमरीश यादव, त्यांना आपण गोलंदाजीसाठी पाहतोय. यावेळेला बिग हिट घोषांकित क्षेत्राच्या दिशेने चेंडू मार्गस्थ होतोय. एक धाव त्या ठिकाणी मिळेल आणि 20 धावा धावफलकावर झालेल्या आहेत. यावेळेला आणखीन एक फटका समोर लॉफ्ट केलाय परंतु तिकडे ऋतिक आहेत आणि आणखीन एक विकेट आली आहे. शेवटची विकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. गिरीश कोचरेकर आलेले आहेत.
मैदानात प्रॅक्टिस होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. मॅच संपल्यानंतर विजयी दोन्ही जे कॅप्टन असेल त्वरित टॉससाठी यायचे. व्हाईट बॉल घोषित केला जातोय. धावफलक जर पाहिलं तर 21 वरी धावसंख्या जाताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि बाद होताना पाहिलं मिळत आहे. तर मॅच जिंकली आहे मांडूप स्ट्रायकर टीमने. अभिनंदन मांडूप स्ट्रायकर. कॅप्टन त्वरित टॉससाठी यायचे. विजयी संघातील मॅन ऑफ द मॅच सुमित आवटे बुमरा या, आणि त्याचबरोबरीने पराभूत संघातील मॅन ऑफ द मॅच गिरीश कोचरेकर दोघांनी यायचे. त्या अगोदर पहिला टॉस होईल आणि नंतर मॅन ऑफ द मॅच होईल. सुमित लवकर या आणि दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी या.